बघा आता सकाळी 7 वाजता उठलो आहे आणि आपल्या पाठी 200 सिमेंटचं बॅगचे ट्रक येतो आहे बघा. 200 सिमेंटचे बॅग्स मागवलेत. एक लिक्विड इंटिग्रल वॉटरप्रूफ लिक्विड, वॉटरप्रूफिंग लिक्विड. बेगमपुरी वाली खडी बघा 7 ब्रश. ए गप. चला आज बघा स्लॅब टाकायचा दिवस आहे आणि पूर्ण स्लॅब व्यवस्थित बनवून घेतलेलं तुम्हाला खाली दाखवतो. आणि इलेक्ट्रिक पायपिंगचं पण पूर्ण काम झालेलं आहे बघा. तुम्हाला एवढे दिवस आम्हाला दाखवता ना आलं. स्टील बिल आणून सर्व आम्ही लावून घेतलेलं आहे. इथे व्हायब्रेटर पण आणलं आहे बघा. आणि खाली बघा हे सर्व स्टील लावलेलं आहे. आणि इथे ही अशी पाईप्स टाकलेले आहेत वायरिंगसाठी, म्हणजे फॅन ट्यूबलाईट पण वेगवेगळे 4-4 लाईट्स. हे बाथरूम आहे आपलं. आणि इथे बघा हे रूम आहेत. चला एवढं सर्व काम झालेलं आहे बघा. असं काहीतरी आपलं स्लॅबचं काम दिसतं आहे. आणि माणसं पण पूर्ण आले. त्यांच्यासोबतच इथे बघा तिथे पाण्याचा टँकर आहे. पाण्याच्या टँकरने पाणी भरून घेतलेलं आहे पूर्ण. हे आणि हे मिळून 11,000 लिटर आहे आपल्याकडे पाणी. चला इथे बघा मी पूजासुद्धा केली. नारळ दिलेलं एक आणि खाली गाडी आणि लिफ्ट लावलेली आहे बघा. आणि सर्व हाती भरायचं काम सुरू आहे. चला काम सुरू झालेलं आहे. आता तिकडे 2-3 टाकले आहेत बघा. सर्व त्या कॉर्नरपासून सुरुवात केली सर्व. आता बघा मी पाठी आलो आहे. पूर्ण 1, 2, 3 आपली मोठीवाली आणि तो छोटा ड्रम सर्व भरलेला आहे. आणि कंटिन्यूस आपला हा पंप चालू आहे बघा. पाणी तिकडे सप्लाय होतं. हे पण चेक करायला पाहिजे पाणी किती आहे. सर्व भरून ठेवलं आहे बघा. चला बघा माझं काम आहे की पाणी पुरवणं. हे बघा इकडे बोरवेल पण चालू केली आहे. बोरवेल हो तेच. पाईप फुटला आहे जरा इकडे. पण पाणी हा पण बोरवेल पण चालू केला, पंप पण चालू केला बघा. भाकरी एक अजून ठेवायची आहे. मच्छी ठेवायची आहे. बघा बाहेर स्लॅबची गडबड आहे आणि इथे जेवणसुद्धा आहे. म्हणजे आज हे जे गेस्ट आहेत ना हे आपले या सीझनचे लास्ट गेस्ट आहे. यानंतर एवढं पटापट नसतं. तरी आम्ही बघा फूड अवेलेबल करून दिलेलं आहे त्यांना. 3 पापलेट थाली, 4 सुरमई थाली एवढं सर्व ऑर्डर आहेत बघा आपली.
गरम गरम घावणं चटणी बघा, वाफा येतो ते वाफा. चला, आज आपली ऑर्डर आहे 8 प्लेट. 3 प्लेट वरती जातील बघा. झालं पूर्ण स्लॅब आहे बघा. पाणी मारायचं काम सुरू आहे. स्लॅब आपला काल कंप्लीट झाला होता आणि आता माझं काय काम आहे तर इथे बघा जे मटेरियल आहे, म्हणजे हे बघा पूर्ण कॅन उरलेला आहे. हा पूर्ण तो एक द्यायचा आहे आणि इथे पण आणलं होतं पण ते अर्धवट आहे. आता अर्ध तर कोण घेणार नाही म्हणून ते आपलं तसंच. त्यात पण काही पाकिटं उरलेत बघा. हे सर्व आता काय, हे सर्व रिटर्न केलं पाहिजे. ओके, सोबत इथे बघा किती पाकिट्स उरलेले सर्व. हे पण आता काय कामाचे नाही. एक्स्ट्रा आणून ठेवलं होतं, त्यांना बोलून ठेवलं होतं ते रिटर्न घ्या तुम्ही. इथे बघा हे 5 पॅकेटं सोडून बाकी सर्व रिप्लेस झालं. टोटल स्लॅबला ना मी 200 सिमेंट बॅग्स मागवले होते तर 196 सिमेंट बॅग यूज झाले आणि आता जे माल रिटर्न केलं त्याचे मला 5000 रुपये परत आले. ओके, तर टायमिंगवर रिटर्न देणं पण गरजेचं असतं. चला, आज बुकिंग नाही, आज आराम करणार. आणि तुम्हाला एक मी टिप देतो, जर तुम्ही रत्नागिरीला येताय, थोडंसं लेट होतं यायला आणि इव्हनिंग तुम्हाला चांगली स्पेंड करायची आहे, म्हणजे रात्र तुम्हाला चांगली स्पेंड करायची आहे, तर 3 जागा सांगतो. एक आहे आपला भाटे बीच किंवा मांडवी बीच. या बीचवरती जायचं किंवा तुम्ही शिवसृष्टी बघू शकता. आणि सर्वात बेस्ट म्हणजे थिबा पॅलेसला जे लाईट शो होतो 7:30 ते 8 मध्ये, ते तुम्ही बघून तुम्हाला छान वाटेल. तिथे 50 रुपये फीस सुद्धा, एंट्री फीस. म्हणजे हे सर्व करू शकतो. आज जर वेळ मिळाला तर ह्यांना सुद्धा दाखवेल. तुम्हाला सांगतो आता हे आपले जे फॅमिली मुंबईवरून जे आले आहेत हे सर्व आता उद्या परवा मुंबईला जाणार आहेत. भरपूर बुकिंग्स आणि तुम्हा सर्वांना थँक्यू. ओ म्हणजे एकदम छान वाटलं, एकदम मस्त बुकिंग बघून. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण हे होमस्टे सुरू केलं होतं, जेवढं एक्सपान्शन मी करतो आवडीने त्यासाठी, जे ज्या गोष्टीसाठी आपण होमस्टे सुरू केलेला, गर्दी हवीच होती ना आणि गर्दी झालीच. बसा मामीच्या अंगावरती. चला, काय ते बीच फिरून घ्या. 2-3 दिवस बुकिंगची सुट्टी आहे. नंतर बुकिंग आले परत की मग काय येऊ शकत नाही आपण. आम्हाला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आम्ही बाहेर येतो. आम्हाला झोप असली तरी इकडे झोपू आम्ही कारमध्ये, पण आम्ही येणार बाहेर. पाणीपुरी कोण कोण खाणार? हात वरती करा. अरे भाईचा हात वरती गेला एकदम. काय ओलिव्हर खाणार? चला मग पहिला बीच वरती नाही, आता बेल खायला जाऊया. चला चला बसा. आज आम्ही कॅमेरामॅन मुंबईचे घेऊन आलो आहेत. हातात थांब बाबू थांब. आला आमचा फोटो. आम्ही ऑर्डर केली आहे 2 प्लेट शेवपुरी आणि 1 प्लेट ओलिव्हेल खाणारी आहे. ये बाबू इकडे, बाबू देख रे ते नाव काय ते भाईला आल्याला काय दिसलं इकडे? उंठ. आणि बीच, भाटे बीच सुंदर आहे बघा, एकदम मस्त आहे, साफ आहे आणि चांगलं आहे, साफ सुथरं ना एकदम. आणि जास्त गर्दी नसते या बीचवर. आणि आपण गेस्टला पण रिकमेंड करतो भाटे बीच, मस्त. आणि आम्ही नेहमी यांच्याकडे, मी तरी शेवपुरी दहीपुरी शेवपुरी खातो यांच्याकडे. आणि खाली मी शेवपुरी खाली तर किती प्लेट खातो इकडे सांग? 3 तरी. 2-3 प्लेट तर मी फिक्स खातो इकडे. पण चांगली बनवतात ना. आता भरपूर स्टॉल आहेत बघ पाटी. घ्या खायला, घ्या एक. तुझी काय ओलिव्ह आहे ना? चहा पण आहे बा आमच्या इकडे, घ्या चहा पण. आपल्याला वेगळं काहीतरी ऐकायला मिळालं भाटे बीचवर. 2-3 त्या खाली पण एक आहे, 4 आणि अजून एक प्लेट मागवली आहे. 4-5.
जानेवारी येते ना, त्याची तयारी चालली आहे. प्रॅक्टिस वाटतं ना. आमची पण 26 जानेवारीची प्रॅक्टिस सुरू आहे इकडे. माझी तिसरी प्लेट नेहमीप्रमाणे एक्स्ट्रा पाणी टाकून. ह्याचे तिखट आहे? नाही, गोड आहे. आता बस, तुला एक पाहिजे? बाई आई कुठे गेले? चला सर्वांना गुड मॉर्निंग. आता बघा वरती स्लॅबवरती आलो आणि काल जे आळ्या घातलेले त्याच्यात आता आपल्याला पाणी साठवायचं आहे. काल रात्री पण एकदा पाणी मारलं होतं. बुब्बू त्याच्यावरती पाय नको देऊ फक्त. हां, ह्याच्यावरती. ओके, तर असं काही सर्व आळ्या केलेल्या आहेत बघा. ह्याच्यावरती आता आपल्याला सर्व पाणी भरून ठेवायचं आहे. आपलं गोल्डन सिल्वरून बघा इकडून दिसतो आणि इथे आपल्याला सर्व भरून ठेवायचं. आता हे कडक झालं आहे का? ओके, कडक झालं आहे, कडक. ते सर्व बॉक्सेस भरून ठेवले आणि स्लॅब कसं व्यवस्थित राहिलं. आणि हाईटवरून बघा हे कसं दिसतं खाली. चला, चांगल्या प्रकारे बघा आता स्लॅबला हे पाणी आपण इथे भरून ठेवायचं आहे. म्हणजे इकडे दाखवतो बघा, हे सर्व सुक्कं आहे बघा. आता असं पाणी टाकलं की ते खाली जाणार नाही. व्यवस्थित सर्व भरून ठेवलं की सारखं पाणी मारायची गरज नाही आपल्याला. आता तो बुब्बू पण वरती झोपलाय. हे बाबू, ते सर्व मारून घेतलं पाहिजे, सर्व भरून ठेवलं पाहिजे आपल्याला. त्यासोबत हे झालं तर हे कॉर्नर्स पण मारून घेतलं पाहिजे बघा. कॉर्नरला नाही तर पाणी मिळणार नाही साईड बाय साईड. ते सर्व भरून ठेवायचं आपल्याला. आणि त्यासोबतच आपले पायऱ्या पण झाल्यात बघा. बघा सकाळी 8 साडेआठ वाजलेले आहेत आणि टाईम जातो आहे थोडा. 5 मिनटं जातात ते सर्व भरायला. आता सध्या बघा आपण तिकडचं ते भरून ठेवले. तुम्हाला ते दाखवतो. हे बघा, ह्याच्यात पाणी आहे बघा, दिसलं का? म्हणजे असं आपण काढलं तरी पाणी येऊ शकतं बघा. हे असं सर्व भरून ठेवलं. एक भरलं आहे कप्पा, तसं तो दुसरा भरलेला. आता तिसऱ्यात पाणी सोडलेलं आहे बघा. इथे पण पाणी आहे बघा. हे झाल्यावरती हे झाल्यावरती हे असं सर्व आपल्याला भरून घ्यायचं सर्व टोटल आज. म्हणजे मग कसं, मग दिवसभरात सारखं पाणी द्यायला नको आणि स्लॅबला पाणी कमी पडायला नको. म्हणून हे पण आम्ही कालच्या काल बनवून घेतलं बघा सर्व. हे करू पण शकता आपण किंवा नाही पण करू शकतो, आपल्यावरती आहे. नाही केलं तर आपल्याला सारखं सतत पाणी मारत राहावं लागणार आपल्याला. बघा बरोबर तास झाला मला आणि अजूनपर्यंत आपण तिकडे बघा सर्व पाणी दिसतंय. ते सर्व स्क्वेअर बॉक्सेस किंवा ते बॉक्सेस आपण व्यवस्थित भरून घेतले. आता थोड्या वेळाने आपल्याला ही साईड भरायची आहे. ते एरिया भरपूर मोठी आहे ना, तर वेळ लागते सर्व. आपल्याला इथून व्ह्यू, आता आपल्याला हा पण व्ह्यू दिसणार इकडून असं. हे बघा, तर फायनली आपलं सर्व पाणी भरून झालेलं आहे. इकडे बघा, इथेपासून सर्व तिथेपर्यंत. आणि आपला हा लास्ट बॉक्स राहिला फक्त आपला. असं आपल्याला जेव्हा जेव्हा पाण्याची गरज वाटेल तेव्हा आपल्याला सर्व पाणी मारायला हवं इथे व्यवस्थित.